नमस्कार मित्रांनो, आज आपण जी भाजी बघणार आहे ती आहे घायपात, म्हणजे केकताड असं म्हटलं जातं. त्या इथं एक झुडूप आहे, त्या झुडपाची आपण भाजी काढणार आहोत. तर आता आपण ते झाड बघून असं तोडायचं. खूप अडचणीत असं हे झाड आहे. एक ह्या घायपाताला केकताड असं सुद्धा काही ठिकाणी म्हटलं जातं. आणि हे साधारणतः मे महिन्याच्या शेवटला साधारणतः ह्याला तुरा येतो. म्हणजे हा तुरा म्हणजे ह्या तुरा आलेल्या जी फुलं असतात तीच भाजी आपण करणार आहे. आणि ती त्यांचा ज्या फुलांचा आकार हा केळासारखा असतो, म्हणून काही ठिकाणी त्याला घायपाताची केळ असंही म्हटलं जातं. आता आपण हे अडचणीतनं काढायचं आहे. बघा, हे जी पानं असतात या घायपाताची ही याला काटे असतात. आणि आमच्याकडे ग्रामीण भागामध्ये ह्या काट्याचा उपयोग म्हणजे बांधाला काही शेतकरी त्याची जी पडलेली बिया असतात त्यापासून जी झाडं रोपं उभा राहतात ती काढून त्याच्यापासून अशी काटेरी कुंपण केलं जातं. आता हे तोडतोय मी, पडलंय बघा, हे तोडलंय. खूप अडचणीत आहे बघा, असं अडचणीत अशी कसरत करून बाहेर काढावं लागतं. हे बघा, आता मी ह्याच्यातले खरं तर कोवळं घ्यायचं असतं. थोडंसं भाजी हे जून झाल्यासारखं आहे, पण आपण पुढचं जे आहे तो तुरा घेणार आहे आणि त्या पुढच्या तुऱ्याची ही फुलं घ्यायची आहे घेणार आहे. तर आता मी हे तोडतोय आणि बाजूला करतो. आता आपण बाजूला करूया. आमच्या भागामध्ये भरपूर प्रमाणात आहेत ही, म्हणजे आमचे जे शेती शिवाराला जो जंगल परिसर आहे त्या परिसराच्या कडेला हे लावण्यात हे अशा प्रकारचं आहे. बघा, खूप सुंदर येतं, म्हणजे तुरा येतोय म्हणतात ना, हे तुरा तशा प्रकारचा तुरा आलेला आहे याला. आता ह्याची जी कोवळी जी फुलं आहेत ती फुलं आपण काढणार आहे, कोवळी. आणि त्याची ती भाजी कशी बनवायची ही सौंदर्य तुम्हाला रेसिपी करताना दाखवेल किंवा त्याच्याबद्दलची माहिती सांगेल. आमच्याकडं म्हणजे ही भाजी सहसा जास्त करून कोण खात नाही, कारण काय आहे की आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या असल्यामुळं म्हणजे घायपातची अशा जाऊन जंगलातनं आणणं असं शक्यतो कोण करत नाही. पण आपण तुम्हाला व्हिडिओ दाखवायसाठी आणि मला आवड असल्यामुळे मी हे करत आहे. हे पहा, खूप सुंदर असं हिरवंगार दिसतंय. ठीक आहे, आपण हे कलेक्ट करून आता घरी जाऊ आणि मग याची भाजी बनवू. हाय, तर आज आपण या घायपातच्या कळ्यांची भाजी करतोय. अगदी केळफुलांसारखंच दिसतंय हे. आत परागकण आणि बाहेरची ही सालं. आपल्याला सध्या परागकण याची टाकून द्यायची आहेत आणि बाहेरची जी त्याची सालं आहेत ही त्याची भाजी करायची आहे. आपण निवडताना हा जो बेंड आलेला आहे आणि खालचा छोटा भाग आहे तो असा मोडून टाकून द्यायचा आहे आणि फक्त वरच्या भागाची ही सालं घ्यायची आहेत. तर हे आपण खोडून घेतलेलं आहे आता साफ करून, आणि आपण आता हे शिजत घालूया. शिजून पिळून आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर आपल्या या घायपातच्या कळ्या आपण शिजवून घेतलेल्या आहेत. पिळून घेऊ. घायपात सारख्या दिसणाऱ्या बऱ्याच वनस्पती आमच्या भागात तरी आमच्या जंगलांमध्ये खूप जास्त प्रमाणात आहेत. अगदी सेम फुलं, कळ्या, पानं, पण थोडासा कलरमध्ये बदल किंवा त्याला काटे असणे किंवा वास वेगळा असणे असे काही प्रकार आहेत. सो भाजी करताना माहितीतल्या माणसाला, ज्याला परफेक्ट माहिती आहे अशाच माणसाकडून ती भाजी कन्फर्म करून मग ती खावी. आता आपण याला फोडणी देऊन घेऊ. भाजी थोडीशीच आहे, सो चटणी मिठाचा अंदाज येणार नाही, म्हणून यात आपण मॅश करून घेऊ.
तुम्ही पाहिलंत एक एक कळी सोलायला अगदी खूप वेळ खाऊ काम आहे हे, आणि इतका वेळ मेहनत केल्यानंतर ही भाजी आपल्याला एवढी मिळाली आहे. एक लसणाची पाकळी आणि थोडासा कांदा घालते मी. तिखट मीठ आपण लावून घेतलं याला. आता हे परतून घेऊ. खूप मेहनतीनंतर ही थोडीशीच भाजी मिळाली आणि ती आपल्याला आता रेडी आहे. कशी लागते बघूया. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ कसे वाटले हे कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी बघत राहा द महावीच्या.